आमची टीम कशी माहिती आहे का? आमची टीम फोडून बिडून सगळं गेली घरला. अभी रुक जाए. सही है सही है सही है सही है सही है. येतंय का लावता कोली? प्लेट पे रखने का हो जाएगा, जगह है क्या रखने के लिए? छोड़ने वाला है. पिकले नाही त्या म्हणजे अजून हे नाही ते हे नाही